हॅलो, नमस्कार. मी सोनाली. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपण 32 छातीच्या प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपर कटिंग बघणार आहोत. ठीक आहे, तर जसं की मी याआधी बरेच पेपर कटिंग तुमच्याशी शेअर केलेले आहेत, तुम्हाला बघायचे असतील तर प्लीज जाऊन प्रोफाईलमध्ये तुम्ही चेक करू शकता. कटोरी ब्लाऊज, प्रिन्सेस कट ब्लाऊज, फोटक्स ब्लाऊज असे बरेचसे पेपर कटिंग आणि शिवणाचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. तर आता ह्या ब्लाऊजचं जे माप आहे, जे आपण ड्राफ्टिंग करणार आहोत, हे माप तुम्हाला स्क्रीनवरती डिस्प्ले होत असेल. सगळ्यात आधी या इथे ब्लाऊजची उंची जी आहे ती 13 इंच आहे, तर त्यामुळे मी 14.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. 1.5 इंच स्टिचिंगमध्ये एक्स्ट्रा घेतलेलं आहे. या इथे तुम्ही बघू शकता मी पेपर घेतलेला आहे, कार्डशीट डबल फोल्डेड आहे, बंद बाजू माझ्याकडे आहे आणि बंद बाजूवरती ब्लाऊजची उंची टाकलेली आहे. तर या इथे आपण एकाच वेळेस ब्लाऊजचा फ्रंट आणि बॅक पार्ट एक ॲट अ टाईम ड्राफ्ट करून तो कट करणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, तर त्यानंतर मी इथे शोल्डर जे आहे ते 5 इंचावरती मार्क केलेलं आहे. आता ब्लाऊजचा डीप नेक आहे, ब्लाऊजचा बॅक नेक जो आहे तो 9.5 इंच आहे. तर डीप नेकमध्ये शोल्डर आणि मुंडा किती घ्यायचा याचा मी चार्ट ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही जाऊन चेक करू शकता. ब्लाऊजची जी गळा रुंदी आहे ती मी 2 इंच घेणार आहे. तर त्या गळा रुंदीमध्ये तुम्हाला चेंजेस नाही करायचे आहेत, तुम्हाला फक्त शोल्डरमध्ये शोल्डर पट्टीमध्ये चेंजेस करायचे. तर इथे जेवढी शोल्डर पट्टी हवी असेल त्यामध्ये स्टिचिंग मार्जिन ॲड करून तुम्ही पूर्ण शोल्डर टाकू शकता. आता या इथे 5.5 इंचावरती मी मुंडा खोली घेणार आहे आणि ही लाईन ड्रॉ करून घेणार आहे. त्यानंतर छातीचं माप 32 आहे, तर 32 चौथा भाग 8 इंच आणि त्यापुढे 1.5 इंच स्टिचिंग मार्जिन. तर स्टिचिंग मार्जिन जे आहे ते तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे बदलू शकता, 1.5, 2, 2.5 इंच घेऊ शकता. त्यानंतर कंबर जी आहे ती 27 इंच आहे, कमरेचा चौथा भाग, त्यामध्ये 1 इंच बॅक टक्स आणि पुढे 1.5 इंच स्टिचिंग मार्जिन. आता तुम्हाला यामध्ये मी सांगणार आहे पेपर कटिंग करताना काय लक्षात घ्यावं आणि डायरेक्ट कापडावरती कटिंग करताना काय गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. कापडावरती कट करताना सुद्धा अशाच प्रकारे कट करायचं. 1-2 व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता कशा पद्धतीने कट केलेलं आहे. त्यानंतर मुंड्याचे आकार, तर मी बॅक मुंडा आणि फ्रंट मुंडा इथेच ड्रॉ करणार आहे. तर मागच्या मुंड्याला मी या कॉर्नरपासून 1/4 इंचावर मार्क केलं आणि पुढच्या मुंड्यासाठी या कॉर्नरपासून 1/2 इंचावरती मार्क केलं. आता मी इथे मुंड्याची जी उंची घेतलेली आहे त्याचा मध्य काढणार आहे, याला मागच्या मुंड्याचा आधी आकार देऊन घेणार आहे. फिटिंग लाईनपर्यंत स्ट्रेट यायचं आहे आणि तिथून पुढे 1/2 इंच खाली जायचं आहे, त्यामुळे फिटिंग खूप छान येतं ब्लाऊजचं. हे झाल्यानंतर पुढच्या मुंड्याचा आकार सुद्धा मी तुम्हाला इथे सांगते, अशा पद्धतीने घ्यायचा आहे. तर आता बऱ्याचदा मी तुम्हाला इथून थोडंसं आतमध्ये यायला सांगते, पण माझ्या असं लक्षात आलं आहे की बऱ्याच जणींनी ब्लाऊज शिवलेत बट त्यांना आहे ना पुढचा गळा खेचला जातो, तर त्यांच्यासाठी मी सांगते इथे की तुम्ही आतमध्ये न येता तुम्ही या आकारावरतीच डिरेक्टली पुढच्या मुंड्याचा आकार द्या, त्यानंतर तुमचा तो जो पुढचा गळा खेचला जातो, स्लीव्स खेचली जाते, ते होणार नाही आहे. हे झाल्यानंतर पुढच्या गळ्याचा आकार 5.5 इंच गळा आहे, तर मी 6 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. बॉटम साईडला गळा रुंदी जी आहे ती 2.5 इंच ठेवलेली आहे. जसं की मी नेहमी सांगते, तुम्ही 3 इंचापर्यंत बॉटम साईडला गळा रुंदी वाढवू शकता आवडीप्रमाणे, पण इथे गळा रुंदी कमीच घ्यायची आहे डीपनेकप्रमाणे. गळ्याचा आकार गोलवा देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आता इथे पेपर कटिंग करताना तुम्ही काय करायचं आहे, 3.5 इंचावरती मार्क करायचं आहे. पण जेव्हा तुम्ही कापडावर कट करता तेव्हा 4 इंचावरती हे मार्क करायचे, कारण आपण पेपर कटिंग केल्यानंतर स्टिचिंग मार्जिन आपण कापडावरती वाढवतो. आता या इथे ब्लाऊजची उंची जी आहे ती 13 आहे, त्यामुळे मी कमरेच्या बाजूने 4.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि हा पॉईंट काढून घेतलेला आहे. ही लाईन आखून घेतली, तो प्रिन्सेसचा आकार, प्रिन्सेस कटचा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने मुंड्यापर्यंत, म्हणजे 4.5 इंच. इथे एक बॉक्स तयार करून घेते मी जेणेकरून लक्षात येतं आपल्या. हे झाल्यानंतर कमरेमध्ये आणि छातीमध्ये आपल्या 6 इंचापेक्षा जास्त अंतर असेल तर आपण हा टक्स 2 इंच घेतो आणि त्यापेक्षा कमी असेल तर हा टक्स जो आहे तो आपण 1.5 इंच घेतो. तर जेवढा हा टक्स असेल तेवढंच इथे आपल्याला ही उंची वाढवायची आहे. इथे प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
हा एकदम हलक्या हाताने हा आकार द्यायचा. इथपर्यंत ड्राफ्टिंग झालंय. आता हा जो टक्स आहे, जेवढा टक्स इथे वाढवणार आहोत, जेवढा टक्स इथे घेणार तेवढाच आपल्याला मार्जिन लाईनच्या बाहेर तेवढाच टक्स वाढवायचा आहे. आणि दुसरी ट्रिक आपण इथे वापरतो, पुढच्या मुंड्यापासून 2.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. आणि ह्या मुंड्या म्हणजे ह्या लाईनपासून दोन्ही बाजूला 1.5 इंचाचा आपल्याला एक टक्स तयार करायचा आहे आणि तो कट करून टाकायचा आहे. जेवढं तिथे मार्जिन घेतलंय तेवढंच आपल्याला मुंड्यामध्ये ते कमी पडू शकतं, त्यामुळे मी इथे तेवढंच मार्जिन वाढवलेलं आहे. आणि हा पार्ट मी जोडून घेते. तर अशा पद्धतीने आपलं पूर्ण 32 प्रिन्सेस कटचं ब्लाऊजचं ड्राफ्टिंग तयार झालेलं आहे. हा आहे फ्रंट पार्ट. आता मी कट करून घेते. तर आता अशा पद्धतीने हे कट करून मी घेतलेलं आहे. आता अजून हे डबल फोल्डच आहे, तर यामध्ये बॅक आणि फ्रंट कशी काढायची ते बघणार आहोत. तर या इथे आपण जेवढं टक्ससाठी घेतलेलं होतं ना, ते आपण आधी कट करून घ्यायचं आहे. तर तेवढं मी आहे ना बॅक साईड मधून कट करून घेणार आहे. तर त्यासाठी मी फ्रंट साईडला तेवढं फोल्ड करून घेतलं आणि बॅक पार्ट मधून तेवढा पार्ट जो आहे तो मी कट करून घेते. आणि आता हे ओपन करून हे सुद्धा मधला पार्ट जो आहे तो मी कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने फ्रंट आणि हा बॅक आपला तयार झालेला आहे. हा जो आहे बॅक आहे. आता बॅक नेक आपण कसा ड्रॉ करायचा ते बघूयात. पण सगळ्यात आधी आपण इथे 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलं होतं. पण आपल्याला फ्रंटमध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन हवंय, बॅकमध्ये फक्त 1 इंच हवंय. तर मी बॅकमधून 1/2 इंच जे आहे ते एक्स्ट्रा जे आहे ते कट करून टाकणार आहे. हे बिलकुल विसरायचं नाही आहे कट करताना, हे कंपल्सरी कट करून टाकायचं आहे. अदरवाईज फ्रंटपेक्षा बॅक पार्ट जो आहे तो आपला जास्त होऊ शकतो. हे मी सगळ्यात आधी कट केलं. त्यानंतर गळा रुंदी जी आहे आपण 2 इंच घेतलेली होती, तर मी 2 इंचावर मार्क केलं. त्याचा गळा जो आहे तो 9.5 इंच आहे, तर मी 10 इंचावर मार्क केलं. शोल्डरसाठी 1/2 इंच आपलं स्टिचिंग मार्जिन जातं. त्यानंतर बॉटम साईडला आपण इथे 2.5 ते 3 इंचापर्यंत बॉटम साईडला रुंदी घेऊ शकतो. मी 2.5 इंचावरती ही रुंदी घेतलेली आहे. आणि हा बॉक्स तयार करून आपण हवा तो शेप बॅक साईडला देऊ शकतो. मी इथे गोल गळ्याचा आकार देऊन घेतला. हे झाल्यानंतर मागचा टक्स, तर मध्यापासून 4 इंचावरती हा टक्स आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्याची उंची जी आहे ती 13 इंच असल्यामुळे आपली उंची जी आहे ती 4 इंच यायला हवी टक्सची उंची. तर खालच्या बाजूने आपलं 1/2 इंच स्टिचिंगमध्ये जाणार आहे, तर तयार उंची ही आपली 4 इंच यायला हवी आहे. त्यामुळे मी 4.5 इंचावरती मार्क केलं. आणि जेवढं आपण रुंदी घेतलेली आहे या टक्सची तेवढी रुंदी यामध्ये गेली पाहिजे. अशा पद्धतीने हे मार्क करून घ्यायचं व्यवस्थितरित्या. तर अशा पद्धतीने हा आपला बॅग पूर्णपणे तयार झालेला आहे. बाजूला ठेवून देते. आणि आता फ्रंटमध्ये काय काय चेंजेस करायचे आहेत, तर आता हे फ्रंट पार्ट जो आहे तो मी पूर्णपणे कट करून घेते. आता या इथे आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे, तर शोल्डरला 1/2 इंच आणि बॉटमला 1/2 इंच असं आपलं स्टिचिंगमध्ये जाणार आहे. पण 1/2 इंच अजून एक्स्ट्रा राहणार आहे, तर ते आपल्याला अशा पद्धतीने कट करायचं आहे फिटिंग बाजूने आणि हुकलूक पट्टीच्या बाजूने. तर हा फ्रंटचा पार्ट सुद्धा तयार झालेला आहे. आता या इथे मी तुम्हाला स्लीव दाखवते कशी कट करायची. डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, बंद बाजूवरती आपल्याला स्लीवची उंची टाकायची आहे. तर या इथे स्लीवची उंची जी आहे ती 4.5 इंच आहे, तर मी 5.5 इंचावर मार्किंग करणार आहे, कारण अस्तरची स्लीव आहे, अस्तरची बाही आहे. त्यानंतर 32 इंच आपली चेस्ट आहे, तर इथे मी बाहीची रुंदी जी आहे ती छातीचा 4/4 भाग - 1/2 इंच अशा पद्धतीने घेते.
तर बाहीची जी रुंदी आहे ती 7.5 इंच येणार आहे. बाही कशी कट करायची याचे बरेचसे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवरती, प्लीज जाऊन चेक करा. नाही सापडले तर प्लेलिस्टमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जातील. हा मी बॉक्स तयार करून घेते. नेहमी स्लीव्स कट करताना मार्किंग करून घ्यायचे. ही शोल्डरची बाजू, ही दंडघेराची बाजू आणि ही ओपन बाजू, ही बंद बाजू. ओपन बाजूला शोल्डरच्या बाजूने आपल्याला मुंडाखोली टाकायची आहे. तर मी 3 इंचावरती मुंडाखोली घेतलेली आहे आणि मुंडाखोलीपासून शोल्डरपर्यंत एक क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे. त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे आणि फिटिंगच्या बाजूने 1.5 इंच स्टिचिंग मार्जिन वरती मार्किंग करायचं आहे. आता ही जी आपण स्लीवची रुंदी घेतो ती विथ मार्जिन रुंदी आहे. या केसमध्ये जर का तुम्ही 2 इंच स्टिचिंग मार्जिन घेत असाल तर तुम्ही इथे छातीचा 4th भाग टाकू शकता आणि त्यानंतर व्यवस्थितरित्या स्लीव्हला आकार देऊ शकता. तर अशा पद्धतीने मागच्या मुंड्याचा आकार आणि पुढच्या मुंड्याचा आकार. सविस्तर तुम्हाला स्लीव्स बघायचे असतील तर तुमच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, प्लीज जाऊन चेक करा. त्यानंतर दंडघेर जो आहे तो 11 इंच आहे. तर मी 5.5 इंचावर मार्क केलं आणि त्यापुढे 1.5 इंच स्टिचिंग मार्जिन. ठीक आहे, आणि हे पण जोडून घेते. आता ही स्लीव्हसुद्धा मी कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ही आपली स्लीव्ह तयार झालेली आहे. आता ही स्लीव्ह आपण ज्या पद्धतीने मार्किंग केलेलं आहे, आर्महोल घेतला आहे, त्या आर्महोलला परफेक्ट आहे की नाही हे कसं चेक करायचं, तर मार्जिन जेवढं आहे ते मार्जिन मायनस करायचं. छातीचा 4th भाग जिथं येतोय तिथे मार्किंग करायचं आहे आणि उरलेला आर्महोल आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. तर तो येतोय 7 इंच. त्यानंतर मागच्या मुंड्याचा आकार सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. तर तो सुद्धा तेवढाच येतोय 7 इंच. पुढच्या मुंड्याचा सुद्धा आकार चेक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने टेप फिरवून तर तो सुद्धा तेवढाच येतोय 7 इंच. म्हणजे आपण जी स्लीव्स कट केलेली आहे ती परफेक्ट आहे या मापासाठी. त्यानंतर आपल्याला काय चेंजेस करायचे आहेत, एकदा आता हे पेपर कटिंग झाल्यानंतर तुम्ही कापडावरती जेव्हा कटिंग करणार तेव्हा फक्त आपल्याला हे जे 2 पार्ट जोडण्यासाठी जेवढं स्टिचिंग मार्जिन लागणार आहे तेवढं स्टिचिंग मार्जिन तुम्हाला फक्त कापडावरती वाढवायचं आहे. म्हणजे ह्या पार्टच्या इथे साईडला स्टिचिंग मार्जिन वाढवायचं आहे आणि ह्या पार्टच्या साईडला स्टिचिंग मार्जिन वाढवायचं आहे. एवढेच तुम्हाला चेंजेस कापडावरती कट करताना करायचे आहे. तर अशा पद्धतीने हे आपलं पेपर कटिंग पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून तुमची प्रतिक्रिया कळवा. आणि आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, त्याचसोबत सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग पुन्हा भेटूया लवकरच अशाच एखाद्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. थांब, तसंच